नमस्कार. आपण ऐकत आहात श्री ज्ञानेश्वरी अध्याय 9. तरी अवधान ऐकले दिजे, मग स्वर्ग सुखासी प्राप्त होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. परी प्रौढीन बोले होजी, तुम्हा सर्वाज्ञांच्या समाजी. देयावे अवधान हे माझी, विनविणी सलगीची. काजे लळे यांचे लळे सरती, मनोरथांचे मनोरथ पुरती. जरी मोहरे श्रीमंत होती, तुम्हा ऐसी. तुमचे या दिठीवेयाचिये, वोले सासिन्नले प्रसन्नतेचे मळे. ते साऊनी देखोनी लोळे, श्रांतू मीजी. प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणूनी आम्ही आपुलिया स्वेच्छा वोला वोला हो. येतही जरी सलगी करू बिहो, तरी निवो केपा. ना तरी बालक बोबडा बोली, का वाकुडा विचुका पाऊली. ते चोज करुनी माऊली, रिजे जीवी. तेवी तुम्हा संतांचा पडियावो, कैसोनी तरी आम्हावरी हो. या बहुवा आकुळ आळुकिया जी आहो, सलगी करीत. वांचुनी माझिये बोलतिये योग्यते, सर्वज्ञ भवादृश्य श्रोते. काय धड्यावरी सारस्वते, पडोसी कीजे. अवधारा आवडे तेसणा धुंदरू, परी महातेजी न मिरवे काय करू. अमृताची या ताटी वोगरू, ऐसे रस सोय कैची. हा हो हिमकरासी विंजणे, की नादा पुढे ऐकवणे. लेणियासी लेणे, हे कही आथी. सांगा परिमळे काय तुरंबावे, सागरे कवणे ठाई नाहावे. हे गगनची आडे आघवे, ऐसा पवाडू कैचा. तैसे तुमचे अवधान धाये, आणि तुम्ही म्हणा हे होय. ऐसे वक्तृत्व कवणा आहे, जेणे रिजा तुम्ही. तरी विषय प्रगटी या संभई, गंबस्ती. काय हातिवेन न किजे आरती, का चुळादके आपापती. अर्घ्यून दिजे. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, आणि मी दुबळा अर्चितसे भक्ती. म्हणून बोल जरी गंगावती, तरी स्वीकारिल की. बाळक बापाची ये ताटी रिगे, आणि बापतेची जेवू लागे. की तो संतोषिले निवेगे, मुखची ओढवी. तैसा मी जरी तुम्हा प्रती, चावटी करीतसे बाळमती. तरी तुम्ही संतोषी जे ऐसी जाती, प्रेमाची असे. आणि तेणे आपुलेपणाचे निमोहे, तुम्ही संत घेतले असा बहुवे. म्हणून केलीये सलगीचा नोहे, आभारू तुम्हा. अहो तान्हयाचे लागता झटे, तेणे अधिकची पान्हा फुटे. रोषे प्रेम दुणवटे, पडियंत याचेनी. म्हणून मज लेकुर वाचेनी बोले, तुमचे कृपाळूपण निदैले. ते चेईले ऐसेची जाणवले, या लागी बोलिलो मी. एरवी चांदिणे पिकविजत आहे चेपणी, की वारया घापत आहे वाहणी. हा हो गगनासी गवसणी, घालिजे केवी. आई का पाणी वोथी जावे न लगे, नवनीती माथुला न रिगे. तेवी लाजिले व्याख्यान निगे, देखोनी जयाते. हे असो शब्दब्रह्म जिये बाजे, शब्द मावळले या निवांतू निजे. तो गीतार्थू मराठी या बोलीजे, हा पाडू काई. परी ऐसाही मज धिवंसा, तो पुढिते याची येकी आशा. जे धिंटी वा करुनी भुवादृशाम, पडयंतया होआओ. तरी आता चंद्रापासोनी निवविते, जे अमृताहुनी जीवविते. तेणे अवधाने किजो वाढते, मनोरथा माझिया. काजै दिठीवा तुमचा वरुषे, तै सकळार्थ सिद्धी मती पिके. एरवी कोंबेला उन्मेषू सुके, जरी उदास तुम्ही. सहजे तरी अवधारा, वक्तृत्वा अवधानाचा होय चारा. तरी दोंदे पेलती अक्षराम, प्रमेयाची. अर्थ बोलाची वाट पाहे, तेथ अभिप्रावोची अभिप्राया तेविये. भावाचा फुलवरा होत जाये, मतीवरी. म्हणून संवादांचा सुभाव ओढळे, तरी हृदयाकाश सारस्वतेच बोळे. आणि श्रोता दुष्टिता तरी वितुळे, मांडला रसू. अहो चंद्रकांतू द्रवता की होये, परी ते हातवटी चंद्रिकी आहे. म्हणून वक्ता तो वक्ता नोहे, श्रोते निविण. परी आता आमुते गोड करावे, ऐसे तांदुळी कासया विनवावे. साई खडियाने काही प्रार्थावे, सूत्रधाराते. तो काय बाहुलियांची या काजा नाचवी, की आपुलिये जाणवेची कळा वाढवी. म्हणून आम्हा या ठेवा ठेवी काय काज.
तव श्री गुरु म्हणती काही जाहले, हे समस्तही आम्हा पावले, आता सांगे जे निरोपले नारायणे. येथ संतोषोनी निवृत्ती दासे, जी म्हणवनी उल्हासे, अवधारा श्रीकृष्णायसे बोलते जाहले. नातरी अर्जुना हे बीज, पुढती सांगिजेल तुझ, जे हे अंतःकरणीचे गुज जीवाचिये. येणे माने जीवाचे हिये फोडावे, मग गुज कापा मज सांगावे, ऐसे काही स्वभावे कल्पिशी जरी. तरी परियेसी गा प्राज्ञा, तू आस्थेचीच संज्ञा, बोललिये गोष्टीची अवज्ञा, नेणीसी करू. म्हणूनी गूढपण आपुले मोडो, वरी न बोलणेही बोलावे घडो, परी आमुचिये जीवाचे पडो, तुझ्या जीवी. अगाध थानी कीर दूड गुड, परी थानासीची नवे की गोड, म्हणूनी सरो का सेवियतेची चाड, जरी अनन्यू मिळे. मुंडाहुनी बीज काढिले, मग निर्वाळलिये भूमी पेरिले, तरी ते सांडी विखुरी गेले, म्हणोये काही. या लागी सुमनू आणि शुद्धमती, जो आनंदिकू अनन्यगती, पैगा गौप्य ही परितया प्रती, चावळी जे सुखे. तरी प्रस्तुत आता गुणीही, तू वाचुनी आणिक नाही, म्हणूनी गुजत तारी तुझ्या ठाई, लपवू नये. आता किती नावा नवा गुज, म्हणता कानडे वाटेल तुझ, तरी ज्ञान सांगेन सहज विज्ञानेसी. परी तेची ऐसी निवाडे, जैसे बेसळले खरे कुडे, मग काढीजे फाडो वाटे पारखून या. का चाचूचेनी सांडसे, खंडीचे पय पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे, दाटणी देऊ. मग वारयाची या धारसा, पडिनला कोंडा का नुरेची जैसा, आणि कणांचा आपैसा राशिवा जोडे. तैसे जे जाणितले यासाठी, संसाराची गाठी, जाऊनी बैसवी पाठी मोक्ष श्रियेच्या. जे जाणणे या आघवेंच्या गावी, गुरुत्वाची आचार्यपदी पदवी, जे सकळ गुह्यांच्या गोसावी, पवित्राम रावो. आणि धर्मांचे निजधाम, तेवेची उत्तमाचे उत्तम, पै जया येता नाही काम जन्मांतराचे. मोटके गुरुमुखे उदय जत दिसे, आणि हृदयी स्वयंभची असे, प्रत्यक्ष फावो लागे तैसे आपैसयाची. तेवीची गा सुखाच्या पावटी, चढता येई जे जगाच्या भेटी, मग भेटल्या कीर मिठी, भोगणे आही पडे. परी भोगाची या ऐली कडीले, मेरे चित्त उभे ठेले सुखा भरे, ऐसे सुलभ आणि सोपारे वरी परब्रह्म. पैगा आणि कही एकयाचे, जे हाता आलिया तरी नवचे, आणि अनुभविता काही नवेचे वरी विटेही ना. येत जरी तू तार्किका, ऐसी घन घेई शंका, ना येवडी वस्तू हे लोका, उरली केवी पा. जे एकोत्तरे याची वाडी, जळतीये आगी घालिती उडी, ते अनायसे स्वगोडी सांडिती केवी. तरी पवित्र आणि रम्य, तेवेची सुखापाय गम्य, आणि स्वमुख परमधर्म्य वरी आपण पा जोडे. ऐसा अवघाची हा सुरवाडू आहे, तरी जना हाती केवी उरोल आहे. हा शंकेचा ठावो कीर होये, परीन धरवी तुआ. पाहे पादूद पवित्र आणि गोड, पासी त्वचेची या पदरा आड, परी ते अवेरुनी गोचिड, अशुद्ध कायन सेविती. का कमला कंदा आणि दुर्धरी, नांदणुक एकेची घरी, परी परागू सेविजे भ्रमरी, येराची खलुची उरे. नातरे निदैवाच्या परिवरी, लोह्या रुतलिया आहाती सहस्त्रवरी, परी तेथ बैसोनी उपवासू करी, का दरिंद्रे जिये. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्वसुखाचा आरामू, की भ्रांतासी कामू विषयावरी. बहु मृगजळ देखोनी डोळा, थुंकीजे अमृताचा गिळता गळाया, तोडीला परिसू बांधिला गळा, शुक्तिका लाभे. तैसी अहममतेची लबड सवडी, मातेन पवित्रीची बापुडी, म्हणूनी जन्ममरणाची दुधडी, डवळी ते टिलेली. एरवी मी तरी कैसा, मुखाप्रती भानू का जैसा, कही न दिसे ऐसा वाणीचा नोहे. माझे या विस्तारलेपणा नावे, हे जगाची नोहे आघवे, जैसे दूध मुराले स्वभावे, तेरी तेची दही. का बीजाची जाहले तरू, अथवा भांगारची अलंकारू, ऐसा मज एकाचा विस्तारू, ते हे जग. हे अव्यक्तपणे थिजले, तेची मग विश्वकारे वोथिजले,
तैसे अमूर्तमूर्ती मिया विस्तरले त्रैलोक्य जाणे. महदादी देहांते इये अशेषेही भूते परी माझ्या ठाई बिंबते जैसे जळी फेण. परी तया फेणा अंतू पाहता जेवी जळ न दिसे पंडुसुता नातरी स्वप्नींची अनेकता चेलिया नोहिजे. तैसी भूते इये माझ्या ठाई बिंबती तया माझी मी नाही. इया उपपत्ती तुझ पाही सांगतिलया मागा. म्हणून बोलिलया बोलाचा अतिसो न की जे या लागी हे असो. परी मज अंत पैसो दिठी तुझी. आमुचा प्रकृती पहिली कडील भावो जरी कल्पने विण लागसी पाहो. तरी मज माझी भूते हेही वावो जे मी सर्व म्हणोनी. एरवी संकल्पाची या सांज वेळे नावेक तिमिरे ती बुद्धीचे डोळे. म्हणून अखंड तिच परी झावळे भूतभिन्न ऐसे देखे. तेची संकल्पाची सांज जै लोपे ते अखंडितची आहे स्वरूपे. जैसे शंका जात खेव लोपे सापणपण माळेचे. एरवी तरी भूमी आतुनी स्वयंभ काय घडे या गड गायेचे निघती कोंब. परी ते कुलाल मतीचे गर्भ उमटले की. नातरी सागरीच्या पाणी काय तरंगाची या आहाती खाणी. ते अवांतर करणी वारयाची नव्हे. पाहे पा कापसाच्या पोटी काय कापडाची होती पेटी. तो वेडी तेयाची या दिठी कापड जाहला. जरी सोने लेणे होऊ निघडे तरी तयाचे सोने पण न मोडे. येर अलंकार हे वरचिलेकडे ले तयाचे निभावे. सांगे पडिसादाची प्रत्युत्तरे का आरिसा जे अविष्करे. ते आपले की साचोकारे तेथेची होते. तैसी इये निर्मळ माझ्या स्वरूपी जो भूतभावना आरोपी. तयासी तयाच्या संकल्पी भूताबासू असे. त्याची कल्पती प्रकृती पुरे तरी भूताबासू आधीची सरे. मग उरे एक सरे निखळ माझे. हे असो अंगी भरलिया भवंडी जैसा भोवत दिसती अरडी दरडी. तैशी आपुलिया कल्पना अखंडी गमती भूते. त्याची कल्पना सांडूनी पाही तरी मी भूती भूते माझी आठाई. हे स्वप्नीही परी नाही कल्पावया जोगे. आता मीच एक भूतांते धरता अथवा भूता माझी मी असता. या संकल्प सन्निपाता आतुलिया बोलिया. म्हणोनी परियेसी गा प्रियोत्तमा. या परी मी विश्वेशी विश्वात्मा. जो इया लटकिया भूतग्रामा ब्यावू सदा. रश्मीचेनी आधारे जैसे नवे तेची मृगजळ आभासे. माझ्या ठाई भूत जात तैते आणि मातेही भावी. मी ये परीचा भूतभावनू परी सर्व भूतासी अभिन्नू. जैसी प्रभा आणि भानू एकची ते. हा आमुचा ऐश्वर्य योगू तुवा देखिला की सांगू. आता सांगे काही येत लागू भूतभेदाचा असे. या लागी मजपासूनी भूते आने नवती हे निरुते. आणि भूता वेगळिया माते काहीच न मनी हो. पै गगन जेवढे जैसे पवनहुनी गगनी तेवढाची असे. सहजे हालविलिया वेगळा दिसे एरवी गगन तेची तो. तैसे भूतजात माझ्या ठाई कल्पिजे तरी आभासे काही. निर्विकल्पी तरी नाही ते तमीची मी आघवे. म्हणून नाही आणि असे हे कल्पनेचेनी सौरसे. जे कल्पना लोपे भ्रंशे आणि कल्पने सेवे होय. त्याची कल्पिते मुद्दल जाय तै असे नाही के हे आहे. म्हणून पुढती तू पाहे हा ऐश्वर्य योगू. ऐशिया प्रतीत बोधा सागरी तू आपणे या ते कल्लोळू एक करी. मग जव पाहासी चराचरी तव तुची आहासी. या जाणणे याचा चेवो तुझ आला ना म्हणती देवो. तरी आता द्वैत स्वप्न वावो झाले की ना. जरी पुढती जरी विपाये बुद्धीसी कल्पनेची झोप ये. तरी अभेद बोधू जाये जे स्वप्नी पडिजे. म्हणून ये निद्रेची वाट मोळे निखळ उद्बोधा चेची आपण पे घडे. ऐसे वर्मजे आहे पुढे ते दावो आता. तरी धनुर्धरा धैर्या निके अवधान देई बा धनंजया. पै सर्व भूतांते माया करी हरी गा. जिये ना वगा प्रकृती जे द्विविधा सांगितली तुझ प्रती. एकी अष्टदा भेद व्यक्ती दुजी निव जीवरूपा. हा प्रकृती विखो आगवा तुवा मागा परिसिलासी पांडवा. म्हणून असो काही सांगावा पुढत पुढती. तरी ये माझी ये प्रकृती महाकल्पाच्या अंती. सर्व भूते अव्यक्ती
ऐक्यसी येती. ग्रीष्माच्या अतिरसी सबिजे तृणे जैसी मागुती भूमिसी सुलने होती कवर्षीये ठेडे फिटे. जेव्हा शारदीयेचा अनुघडू फुटे तेव्हा घनजात आटे गगनीचे गगनी नातरी आकाशाचे खोपे वायू निवांतोची लोपे का तरंगता हरपे जळी जेवी अथवा जागी न लिये वेळे स्वप्न मनीचे मनी सावळे मनी मावळे तैसे प्राकृत प्रकृती मिळे कल्पक्षयी. मग कल्पादी पुढती मेजी सृजी ऐसी वदंती इतरी इये विषयी निरुती उपपत्ती ऐक. तरी हेची प्रकृती किरीटी मी स्वकीया सहजे अधिष्ठी तेथ तंतु समवाय पटी जेवी विणावणी दिसे. मग तिये विणावणीचेनी आधारे लहाना चौकडियाम पटत्व भरे तैसी पंचात्मके आकारे प्रकृतीची होय. जैसे विरजणीया चेनी संगे दूधची आटे जो लागे तैशी प्रकृती अंगारिगे सृष्टीपणाचिया. बीजजळाची जवळीक लाहे आणि तेची शाखोपशाखी होय तैसे मज करणे आहे भूतांचे हे. अगा नगर हे राये केले या म्हणणया साचपण किर आले परी निरुते पहा काय शिणले रायाचे हात. आणि मी प्रकृती अधिष्ठिते कैसे जैस्वा स्वप्नी जो असे मग तोची प्रवेशे जागृतावस्थे. तरी स्वप्नोनी जागृती येता काय पाय दुखती पंडुसुता की स्वप्ना माझे असता प्रवासू होय. या आगवियाचा अभिप्रावो काही जे हे भूतसृष्टीचे काही मज एकही करणे नाही ऐसाची अर्थू. जैसी राये अधिष्ठिली प्रजा व्यापारे आपुला लिया काजा तैसा प्रकृती संगू हा माझा येर करणे ते येचे. पाहे पा पूर्णचंद्राची ये भेटी समुद्री अपार भरते दाटी तेथ चंद्रासी काय किरीटी उपका पडे. जडपरी जवळिका लोह चळे तरी चळो का तरी कवणू शीर्ण भ्रामका सन्निधानाचा. किंबहुना यापरी मी निज प्रकृती अंगीकारी आणि भूतसृष्टी एकसरी प्रसवोंची लागो. जो हा भूतग्रामू आघवा असे प्रकृती आधीन पांडवा जैसी बीजाची या वेल पालवा समर्थ भूमी. नातरी बाळादिकाम वयसा गोसावी देह संगू जैसा अथवा घनावळी आकाशा वर्षीये जेवी. का स्वप्नासी कारण निद्रा तैसी प्रकृती हे नरेंद्रा या अशेषाही भूतसमुद्रा गोसाविणी गा. स्थावरा आणि जंगमा स्थूळा अथवा सूक्ष्मा हे असो भूतग्रामा प्रकृतीची मूळ. म्हणोनी भूते हनसृजावी का सृजिली प्रतिपाळावी ये करणीन येई ती आघवी आमुचिया अंगा. जळी चांद्रकेचिया पसरती वेली ते वाढी चंद्रे नाही वाढविली तेवी माते पावोनी ठेली दुरी कर्मे. आणि सुटलिया सिंधुजळाचा लोटू न शके धरू सैंधवाचा घाटू तेवी सकळ कर्मा मीची शेवटू ती काय बांधती माते. धूम्ररजांची पिंजरी वाजती या वायुते जरी होकारी का सूर्यबिंबा माझारी अंधारे शिरे. हे असो पर्वताची ये हृदयीचे जेवी पर्जन्य धारा स्तवन खोचे तेवी कर्मजात प्रकृतीचे न लगे मज. एरवी इये प्रकृती विकारी एकुमीची असे अवधारी परी उदासीनाची या परी करीना करवी. जैसा दीपू ठेविला परिवरी कवणाते नियमिना निवारी आणि कवण कवणीये व्यापारी रहाटे तेही नेणे. तो जैसा का साक्षीभूतू गृह व्यापार प्रवृत्ती हेतू तैसा भूतकर्मी अनासक्तू मी भूती असे. हा एकेची अभिप्राव पुढत पुढती काय सांगो बहुता उपपत्ती येथ एकहेळा सुभद्रापती ये तुले जाणपा. जे लोकचेष्टा समजता जैसा निमित्त मात्र का सविता तैसा जगत प्रवभवी पंडुसुता हे तुम्ही जाणे. काजे मिया अधिष्ठिलिया प्रकृती होती चराचरिया संभूती म्हणोनी मी हेतू हे उपपत्ती घडे यया. आता येणे उजिवडे निरुते न्याहाळीपा ऐश्वर्य योगाते जे माझ्या ठाई भूते परिभिमुती नसे. अथवा भूतेना माझ्या ठाई आणि भूता माझी मी नाही या खुणा तू कही चुको नको. हे सर्वस्व आमुचे गुढ परी दाविले तुझ उघड. आता इंद्रिया देऊनी कवाड हृदयी भोगी. हा दंशू जव न ये हाता
तव माझे साचोकारपण पार्था न संपडेगा सर्वता जेवी तुशी कणू. ए रवी अनुमानाचेनी पैसे आवडे कीर कळले ऐसे परी मृगजळाचेनी बोलांशे काय भूमी तिमे. जे जाळ जही पांगिले तेथ चंद्रबिंब दिसे आतुडले परी थडीये गाडून काढूनी झाडिले तेव्हा बिंब कै सांगी. तैसे बोलावरी वाचा बळे वायांची जकविजती प्रतितीची डोळे मग साचोकारे बोधा वेळे आथिना होईजे. किंबहुना भवा बिहाया आणि साचे चाळ आथी जरी मिया तरी तुगा उपपत्ती इया जतन किजे. ए रवी दिठी वेधली कवळे ते चांदणिया ते म्हणे पिवळे तेवी माझ्या स्वरूपी निर्मळे देखती दोष. ना तरी ज्वरे विटाळले मुख ते दुधाते म्हणे कडू विख तेवी अमानुषा मानुष मानिती माते. म्हणून पुडत पुडती धनंजया जणे विसंबसी जा या अभिप्राया जे इया स्थूलदृष्टी वाया जाईजे लगा. पै स्थूलदृष्टी देखती माते तेची न देखणे जाण निरुते जैसी स्वप्नीचेनी अमृते अमरा नोहिजे. ए रवी स्थूलदृष्टी मूढ माते जाणीती किर दृढ परी ते जाणणेची जाणणे या आड रिगोनी ठाके. जैसा नक्षत्राची या आभासा साठी घातू आला तया हंसा माझी रत्नबुद्धीची या आशा रिगोनिया. सांगई गंगा या बुद्धी मृगजळ ठाकोनी आलियाचे कवण फळ काय सुरतरू म्हणवनी बाबुळ सेविली करी. हार निळाया चाची दुसरा या बुद्धी हातू घातला विखारा का रत्ने म्हणवती गारा वेंची जेवी. अथवा निधान हे प्रकटले म्हणवनी खदिरांगार खोळे भरिले का सावली नेणता घातले कुहा सिंहे. तेवी मी म्हणवनी प्रपंची जिही बुडी दिधली कृतनिश्चयाची तीही चंद्रासाठी जेवी जळीची प्रतिमा धरिली. तैसा कृतनिश्चयो वाया गेला जैसा कोणीही एकू कांची प्याला मग परिणाम पाहो लागला अमृताचा. तैसे स्थूलकारी नाशिवंते भरवसा बांधवनी चित्ते पाहती मज अविनाशाते तरी चैचा दिसे. आगा काही पश्चिम समुद्राची या तटा निगिजता हे पूर्विलिया वाटा का कोंडा कांडता सुभटा कणू आतुडे. तैसे विकारले हे स्थूळ जाणितले या मी जाणवतसे केवळ काही फेण पिताजळ सेविले होय. म्हणवनी मोहिलेनी मनोधर्मे हेची मी मानुनी संभ्रमे मग येथीची जिये जन्मकर्मे तिये मजची म्हणती. येतुलेनी अनमानाम मज अक्रियासी कर्म विदेहासी देहधर्म आरोपिती. मज आकार शून्य आकारू निरुपाधिका उपचारू मग विधिवर्जिता व्यवहारू आचाराधिक. मज वर्णहीना वर्णू गुणातीतासी गुणू मज आचरणाचरणू अपाणिया पाणी. मज अमेया मान सर्वगतासी स्थान जैसे सेजा सेजे माझी वन निदेला देखे. तैसे अश्रवणा श्रोत्र मज अचक्षुही नेत्र अगोत्रा गोत्र अरूपा रूप. मज अव्यक्तासी व्यक्ती अनार्थासी आरती स्वयं तृप्ता तृप्ती भाविती गा. मज अनावरणा प्रावरण भूषणातीतसी भूषण मज सकळ कारणा करण मज सहजांते करीती. स्वयंभाते प्रतिष्ठिती निरंतराते आव्हानिती विसर्जिती गा. मी सर्वदा सर्वसिद्ध स्वतः सिद्ध तोकी बाळ तरुण वृद्ध मज एकरूपा सबंधू जाणती ऐसे. मज अद्वैतासी दुजे मज अकर्तयासी काजे मी अभोक्ता की भुंजे ऐसे म्हणती. मज अकुळाचे कुळ मानिती मज नित्याचेनी निधने क्षीणती मज सर्वांतराते कल्पिती अरिमित्र गा. मी स्वानंदाभिरामू तया मज अनेक सुखांचा कामू आगवाची मी असे समू कैपेक्ष करी आणि कोपोनी एकाते मारी हेची वाढविती. किंबहुना ऐसे समस्त जे हे मानुष धर्म प्राकृत तयाची नाव मी ऐसे विपरीत ज्ञान तयांचे. जवा आकारू एक पुढा देखती तव हा देव येणे भावे भजती मग तोची बिघडलिया टाकीती नाही म्हणोनी. माते येणे प्रकारे जाणती मनुष्य ऐसेनिक आकारे म्हणवनी ज्ञानाची ते अंधारे ज्ञानासी करी.
या लागी जन्मलेची ते मोग, जैसे वार्षिये वीण मेघ, का मृगजळाचे तरंग दुरुनीची पहावे, अथवा कोल्हेरीचे असिवार, नातरी वोडंबरीचे अलंकार, की गंधर्वनगरीचे अवतार आभासती का. साबरी वढिन्नल्या जर सरळा, वरी फळना अंतू पोकळा, का स्तन झाले गळा शेळीये जैसे, तैसे मूर्खाचे तया जियाले, आणि धिगकर्म तयांचे निपजले, जैसे साबरी फळ आले घेणे ना दिजे, मग जे अंती ते पढिनले, ते मरकटे नारळ तोडिले, का आंधळ्या हाती पडिले मोती जैसे, किंबहुना तयांची शास्त्रे, जैशी कुमार हाती दिदली शस्त्रे, का अशौचा मंत्रे बीजे कथिली, तैसे ज्ञानजात तया, आणि जे काही आचरले गा धनंजया, ते आगवेची गेले वाया जे चित्तहीन, पै तमोगुणाची राक्षसी, जे सद्बुद्धी ते ग्रासी, विवेकाचा ठावोची पुसी निशाचरी जे, तिये प्रकृती वरपडे झाले, म्हणून चिंतेचिनी कंपोले गेले, वरी तामसयेचिये पडिले मुखा माझी, जेथ आशेचिये लाळे, आतू हिंसा जिबलोळे, तेवेची असंतोषाचे चाकळे अखंड चगळी. जेथ आशेचिये लाळे, अंतू हिंसा जिबलोळे, तेवेची असंतोषाचे चाकळे अखंड चगळी, जे अनर्थांचे कानवेरी, आवळुवे चाटीत निघे बाहेरी, जे प्रमाद पर्वतींची दरी सदाची मातली, जेथ द्वेषाची या दाढा, खसखसा ज्ञानाचा करीती रगडा, जे अगस्ती गवसणी मूढा स्थूल बुद्धी, ऐसे असुरये प्रकृतीचे तोडी, जे झाले गा भूतोंडी, ते बुडोनी गेले कुंडी व्यामोहाच्या, एवं तमाचिये पडिले गर्ते, न पविजतेची विचाराचे निहाते, हे असो ते गेले जेते, ते शुद्धीची नाही, म्हणून असो तू इये वायाणी, कायशी मूर्खांची बोलणी, वाया वाढविता वाणी शिणेल हन, ऐसे बोलिले देवे, तेथे जीजी म्हणितले पांडवे, आईके जेथ वाचा विसवे, ते साधू कथा, तरी जयाचे चोखटे मानसी, मी होऊनी असे क्षेत्र संन्यासी, जया निजलिया ते उपासी वैराग्य गा, जयाचिया आस्थेचिया सद्भावा, अंतु धर्म करी राणीवा, जयाचे मन ओलावा विवेकासी, जे ज्ञानगंगे नहाले पूर्णता जेऊनी धाले, जे शांतीशी आले पालव नवे, जे परिणामा निघाले कोंभ, जे धैर्य मंडपाचे स्तंभ, जे आनंद समुद्री कुंभ चुबकळोनी भरिले, जया भक्तीची येतुली प्राप्ती, जे कैवल्या ते परवते सरमणिती, जयाची ये लिले माझी नीती जियाली दिसे, जे आगवांची करणी लेईली शांतीची लेणी, जयाचे चित्त गवसणी व्यापका मज, ऐसे जे महानुभव, जे दैवीये प्रकृतींचे दैव, जे जाणोनिया सर्व स्वरूप माझे, मग वाढतेनी प्रेमे, माते भजती जे महात्मे, परी तुझे पण मनोधर्मे शिवतले नाही, ऐसे मीच होऊनी पांडवा, करीती माझी सेवा, परी नवलावो तो सांगावा असे ऐक, तरी कीर्तनाचे नि नटनाचे, नाशिले व्यवसाय प्रायश्चित्तांचे, जे नामची नाही पापाचे ऐसे केले, यमदमा अवकळा आणिली, तीर्थे ठायावरुनी उठविली, यमलोकीची खुंटली रहाटी आगवी, यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कवणाते दमावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष ओखादासी नाही, ऐसे माझे नि नाम घोषे, नाहीची करीती विश्वाची दुःखे, अवघे जगची महासुखे दुमदुमीत भरले, ते पहाटे विण पहावित, अमृते विण जेववित, योगे विण धावित कैवल्य डोळा, परिराया रंका पाड धरू, नेणती सानेया थोरा कडसणी करू, एकसरे आनंदाचे आवारू होत जगा, कही एकाधेनी वैकुंठा जावे, ते तीही वैकुंठची केले आघवे, ऐसे नामघोष गौरवे धवळले विश्व, तेजे सूर्य तैसे सोज्वळ, परी तोही अस्तवे हे किडाळ, चंद्र संपूर्ण एखादे वेळ हे सदा पुरते, मेघ उदार परी वोसरे, म्हणून उपमेसी न पुरे, हे निश्चंकपणे संपा खरे पंचानन, जयांचे वाचे पुढा भोंजे, नाम नाचत असे माझे, जे जन्मसहस्री वोळगीचे एक वेळ यावया,
तो मी वैकुंठी नसे, वेळू एकू भानू बिंबीही न दिसे, वरी योगीची यांची या मानसे, उमरडोनी जाय. परी तयापाशी पांडवा, मी हरपला गिवसावा, जेथ नामघोषू बरवा, करीती माझा. कैसे माझ्या गुणी झाले, देशकाळा ते विसरले, कीर्तने सुखी झाले आपण पांची. कृष्ण विष्णू हरी गोविंद, या नामाचे निखळ प्रबंध, माझी आत्मचर्या विशद उदंड गाती. हे बहु असो या परी, कीर्तित माते अवधारी, एक विचारती चराचरी, पंडू कुमरा. मग आणिक ते अर्जुना, साविया बहुवा जतना, पंचप्राण मना पाढाऊ घेऊनी. बाहेरी यमनियमांची कांटी लाविली, आंतू वज्रासनाची पवळी पन्नासिली, वरी प्राणायामाची मांडिली वाहाती यंत्रे. तेथ उल्हाट शक्तीचिनी उजिवडे, मन पवनाचेनी ख्याती केली, विकारांची सापिली बोहली, इंद्रिये बांधोनी आणली हृदया अंतू. तव धारणा वारू दाटिन्नले, महाभूता ते एकवटले, मग चतुरंग सैन्य निवटले संकल्पांचे. तयावरी जैतरे जैत, म्हणोनी ध्यानाचे निशाण वाजत, दिसे तन्मयांचे झळकत एक छत्र. पाठी समाधी श्रियेचा अशेखा, आत्मानुभव राज्य सुखा, पट्टाभिषेकू देखा, समरसे जाहला. ऐसे हे गहन अर्जुना माझे भजन, आता ऐक सांगेन जे करीती एक. तरी दोन्ही पालववेरी, जैसा एक अंतू अंबिरी, तैसा मी वांचुनी चराचरी, जाणती ना. आदी ब्रह्मा करुनी, शेवटी मशक धरुनी, माझी समस्त हे जाणोनी स्वरूप माझे. मग वाढ धाकुटेन म्हणती, सजीव निर्जीव नेणती, देखिलिये वस्तू उजू लुंटती, मीची म्हणोनी. आपुले उत्तमत्व नाठवे, पुढील योग्यायोग्य नेणवे, एकसरे व्यक्तिमात्राचे निनावे, नमूंची आवडे. जैसे उंची उदक पडिले, ते तळवटवरी ये उगेले, तैसे नमीचे भूतजात देखिले, ऐसा स्वभावोची तयांचा. का फळलिया तरुची शाखा, सहजे भूमिसी उत्तरे देखा, तैसे जीवमात्रा अशेखा, खालावती ते. अखंड अगर्वता होऊनी असती, तयांची विनय हेची संपत्ती, जे जय जय मंत्रे अर्पिती, माझ्याची ठाई. नमिता मानापमान गळाले, म्हणूनी अवचिता ते मीची जहाले, ऐसे निरंतर मिसळले उपासिती. अर्जुना हे गुरवी भक्ती, सांगितली तुझ प्रती, आता ज्ञानयज्ञे यजिती, ते भक्त ऐके. परिभजन करती हातवटी, तू जाणत आहासी किरीटी, जे मागा या गोष्टी केलिया आम्ही. तव आथीजी अर्जुन म्हणे, हे दैविकिया प्रसादाचे करणे, तरी काय अमृताचे आरोगणे, पुरे म्हणवे. या बोला श्री अनंते, लागटा देखिले तयाते, की सुखावले चित्ते, डोलतू असे. म्हणे भले केले पार्था, एरविया अनवसरू सर्वथा, परी बोलवितसे असता तुझी माते. तव अर्जुन म्हणे हे काही, चकोरे विण चांदणेची नाही, जगची निवविजे हा तयाच्या ठाई, स्वभावो केजी. ये रे चकोरे तिये आपुलिये चाडे, चांचू करीती चंद्राकडे, तेवी आम्ही विनवू ते थोकडे, देवो कृपा सिंधू. जी मेघ आपुलिये प्रौढी, जगाची आरती दवडी, वांचुनी चातकाची तहान केवडी, तो वर्षावो पाहुनी. परी चुळा एकेची या चाडे, जेवी गंगे तेची ठाकणे पडे, तेवी आर्त बहु का थोडे, तरी सांगावे देवे. तेथे देवे म्हणितले राहे, जो संतोषू आम्हा जाहला आहे, तयावरी स्तुतीस आहे, ऐसे उरले नाही. मे परिसतू आहासी निकिया परी, तेची वक्तृत्वा वऱ्हाडिक करी, ऐसे पुरस्कारोनी श्रीहरी, आदरिले बोला आदरिले बोलो. तरी ज्ञानयज्ञू तो एक एवं रूपू, तेथ आदि संकल्पू हा युपू, महाभूते मंडपू, भेदू तो पशु. मग पांचांचे जे विशेष गुण, अथवा इंद्रिये आणि प्राण, हेची यज्ञोपचार भरण, अज्ञान घृत. तेथ मनबुद्धीची या कुंडा, आंतू ज्ञानाग्नी धडफुडा, साम्यतेची सुहाडा, वेदिका जाणे. सविवेकमती पाटव, तेची मंत्रविद्या गौरव, शांती सुकृत्स्रुव जीवू यज्वा. तो प्रतितीची ने पात्रे, विवेक महामंत्रे, ज्ञानाग्नी होत्रे, भेदू नाशी. तेथ अज्ञान सरोनी जाये, आणि यजिता यजन हे ठाये,
आत्मसमरसी नाये अवभृती जेव्हा, तेव्हा भूते विषय करणे, हे वेगळाले काही न म्हणे. आघवे एकची ऐसे जाणे आत्मबुद्धी, जैसा चेईला तो अर्जुना, म्हणे स्वप्नींची हे विचित्र सेना. मीची जहालो होतो ना निद्रावशे, आता सेना ते सेना नव्हे, हे मीच एक आघवे, ऐसे एकत्वे मानवे विश्वतया. मग तो जीवू हे भाषसरे, आब्रह्म परमात्म बोधे बरे, ऐसे भजती ज्ञानाद्वरे एकत्वे येणे. अथवा अनादि हे अनेक, जे अनासारिके एकाएक, आणि नामरूपाधिक तेही विषम. म्हणून विश्वभिन्न परीन भेदे तयाचे ज्ञान, जैसे अवयव तरी आन आन, परी एकेची देहीचे. का शाखा सानिया थोरा, परी आहाती एकाची या तरुवरा. बहुरश्मी परी दिनकरा, एकाची जेवी. तेवी नानाविधा व्यक्ती, अनाने नामे अनानी वृत्ती. ऐसे जाणती भेदला भूती, अभेदा माते. येणे वेगळालेपणे पांडवा, करीती ज्ञानयज्ञू बरवा. जेन भेदिती जाणीवा, जाणते म्हणोनी. ना तरी जेधवा जिये ठाई, देखती का जे जे काही, ते मी वाचुनी नाही ऐसाची बोधू. पाहे पा बुडबुडा जेऊता जाये, तेऊ ते जळती एक तया आहे. मग विरे अथवा राहे, तरी जळाची माझी. का पवने परमाणू उचलले, ते पृथ्वीपणा वेगळे नाही सुहृद तो मी. ते पृथ्वीपणा वेगळे नाही केले, आणि मागवती जरी पडले, तरी पृथ्वीची वरी. तैसे भलतेत भलतेने भावे, भलतेही हो अथवा नोहावे. परी ते मी ऐसे आघवे, होऊनी ठेले. अगाहे जेवढी माझी व्याप्ती, तेवढीची तयांची प्रतीती. ऐसे बहुधाकारी वर्तती, बहुची होऊनी. हे भानुबिंब आवडे तया, सन्मुख जैसे धनंजया. तैसे ते विश्वयया समोर सदा. अगा तयांचिया ज्ञाना, पाठीपोट नाही अर्जुना. वायू जैसा गगना, सर्वांगी असे. तैसा मी जेतुला आगवा, तेची तुक तयांची या सद्भावा. तरी न करीती पांडवा, भजन जाहले. एरवी तरी सकळ मीची आहे, तरी कवणिके उपासिला नोहे. एथ एके जाणणे विण ठाये, अप्राप्तासी. परी ते असो येणे उचिते, ज्ञानयज्ञे यजित सांगे. उपासिती माते ते सांगितले, अखंड सकळ हे सकळामुखी. सहज अर्पत असे मज एकी, की नेणणे यासाठी मूर्खी. न पविजेची माते, तोची जाणीवेचा जरी उदयो होये. तरी मुद्दुल वेदू मीची आहे, आणि तो विधानाते जयाविये. तो क्रतुही मीची. मग तया कर्मापासूनी बरवा, जो सांगोपांगू आगवा. यज्ञू प्रगटे पांडवा, तोही मीगा. स्वाहा मी स्वधा, सोमादी औषधी विविधा. आज्य मी समिधा, मंत्रु मी हवी. होता मी हवन कीजे, तेथ अग्नी तो स्वरूप माझे. आणि हुतक वस्तू जे जे, तेही मीची. पै जयाचिनी अंकसंगे, इये प्रकृती सव अष्टांगे. जन्म पाविजात असे जगे, तो पिता मी गा. अर्धनारी नटेश्वरी, जो पुरुष तोची नारी. तेवी मी चराचरी, माताही होय. आणि जाहले जग येथ राहे, जेणे जीवित वाढत आहे. ते मी वाचुनी नोहे आन निरुते. इये प्रकृते पुरुषे दोन्ही, उपजली जयाची या अमनमनी. तो पितामह त्रिभुवनी, विश्वाचा मी. आणि आघवे या जाणण्याची या वाटा. जया गावा येती गा सुभटा, वेदांची या चोहटा. वैद्य जे म्हणिजे, जेथ नाना म्हणता बुजावणी जाहाली. एकमेका शास्त्रांची अनोळखी फिटली. चुकली ज्ञाने जेथ मिळो आली, जे पवित्र म्हणिजे. पै ब्रह्मबीजा जाहला अंकुरू, घोषवधनी नादा न करू. तयाचे गा भुवन जो ओंकारू, तोही मी गा. जया ओंकाराची ये कुशी, अक्षरे होती औमकारेसी. जे उपजात वेदेंसी, उठली तिन्ही. म्हणोनी ऋग्व यजु सामू, हे तिन्ही म्हणे मी आत्मा रामू. एवं मीच कुलुक्रमू, शब्द ब्रह्माचा. हे चराचर आगवे, जिये प्रकृतियांत साठवे. ते शिणली जेथ विसवे, ते परमगती मी. आणि जयाचेनी प्रकृती जिये, जेणे अधिष्ठिली विश्वविये. जो येऊनी प्रकृती ये, गुणांते भोगी.
तो विश्वाश्रियेचा भरता, मीची गा येथ पंडुसुता, मी गोसावी समजता त्रैलोक्याचा. आकाशे सर्वत्र वसावे, वायूने नाव भरी उगे नसावे, पावके दाहावे वर्षावे जळे, पर्वती बैसकान संडावी, समुद्री रेखा नोलांडावी, पृथ्वीया भूते वहावी, हे आज्ञा माझी. म्या बोलाविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्यू चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाते चाळिता. मी यांची नियमिला सांता, काळू ग्रासी तसे भूता, इये म्हणिया गाते पंडुसुता सकळे जयाची. जो ऐसा समर्थू, तो मी जगाचा नाथू, आणि गगना ऐसा साक्षीभूतू, तोही मीची. इही नामरूपी आघवा, जो भरला असे पांडवा, आणि नामरूपांचाही बोलावा आपणची जो. जैसे जळाचे कल्लोळ, आणि कल्लोळी आधी जळ, ऐसेनी वसवितसे सकळ, तो निवासू मी. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य, मीची एकू. मीची एक अनेकपणे, वेगळा लेनी प्रकृती गुणे, जित जगाचे नि प्राणे वर्तत असे. जैसा समुद्र स्थिल्लर न म्हणता, बलतेथ बिंबे सविता, तैसा ब्रह्मादी सर्वांभूता सुहृदतो मी. मीची गा पांडवा, या त्रिभुवनासी बोलावा, सृष्टिक्षय प्रभवा मूळते मी. बीज शाखांते प्रसवे, मग ते रुखपण बीजी सामावे, तैसे संकल्पे होय आगवे, पाठी संकल्पी मिळे. ऐसे जगाचे बीज जो संकल्पू, अव्यक्त वासनारूपू, तया कल्पांती जेथ निक्षेपू, होय ते स्थान मी. इये नामरूपे लोटती, वर्णव्यक्ती आटती, जातीचे भेद फिटती, जय आकारू नाही. तो संकल्प वासना संस्कार, मागवते रचावया चराचर, जेथ राहोनी असती अमर, ते निधान मी. मी सूर्याचे निवेशे, तपे हे तोषे, पाठी इंद्र होऊनी वर्षे, ते पुढती भरे. अग्नी काष्ठे खाये, ते काष्ठची अग्नी होये, तैसे मरते मारिते पाहे स्वरूप माझे. या लागी मृत्यूच्या भागी जे जे, तेही पै रूप माझे, आणि न मरते तव सहजे, मीची आहे. आता बहु बोलोनी सांगावे, ते एकही लागे पा आगवे, तरी सतासतही जाणावे, मीची पैगा. म्हणोनी अर्जुना मी नसे, ऐसा कणवू ठाव असे, परी प्राणियांचे दैव कैसे, जैन देखती माते. तरंग पाणीये विण सुकती, रश्मी वाती विण न देखती, तैसे मीची ते मी नव्हती, विस्मो देखे. हे आतबाहेर मिया कोंदले, जग निखिल माझेची वोतिले, की कैसे कर्मतया आड आले, जे मीची नाही म्हणती. परी अमृत कुहा पडिजे, का आपणया ते कडिये काढिजे, ऐसे आधी काय कीजे अप्राप्तासी. ग्रासा एका अन्नासाठी, अंधू धावत आहे किरीटी, आढळला चिंतामणी पायी लोटी, आंधळेपणे. तैसे ज्ञान जे सांडूनी जाये, ते ऐसी हे दशा आहे, म्हणवनी की जे ते केले नोहे, ज्ञाने विण. आंधळे या गरुडाचे पांख आहाती, ते कवणा उपेगा जाती, तैसे सत्कर्माचे उपखे ठाती, ज्ञाने विण. देखपांगा किरीटी, आश्रमधर्माची या रहाटी, विधिमार्गा कसवटी, जे आपणची होती. यजन करिता कौतुके, तीही देवांचा वेदांचा माथा तुके, क्रिया फळेसी उभी ठाके, पुढा जया. ऐसे दीक्षित जे सोमप, जे आपणची यज्ञाचे स्वरूप, तिही तया पुण्याचे नि नावे पाप, जोडिले देखे. श्रुतित्रयाते जाणोनी, शतवरी यज्ञ करुनी, यजलिया माते चुकोनी, स्वर्गू वरिती. जैसे कल्पतरु तळवटी, बैसोनी झोळीये देतसे गाठी, मग निदैवे निघे किरीटी, दैन्याची करू. तैसे शतक्रतू यजिले माते, की इप्सितती स्वर्ग सुखे सुखाते, आता पुण्य की हे निरुते, पाप नोहे. म्हणवनी मजविण पाविजे स्वर्गू, तो अज्ञानाचा पुण्य मार्गू, ज्ञानीये तया ते उपसर्गू, हानी म्हणती. एरवी तरी नरकीची दुःख, पावोनी स्वर्गा नामकी सुख, वांचोनी नित्यानंद गा दीर्घोख, ते स्वरूप माझे. मज येता पै सुबटा, या द्विविधावगा आव्हांटा, स्वर्गू नरकू या वाटा, चोरांची या. स्वर्गा पुण्यात्मके पापे येईजे, पापात्मके पापे नरका जाईजे,
मग माते जेणे पाविजे ते शुद्ध पुण्य. आणि मचचिमाजी असता जेणे मी दुरावे पंडुसुता. ते पुण्य ऐसे म्हणता जीवन तुटे काही. परी ते हे असो आता प्रस्तुत एके या परी ते दीक्षित. यजुनी माते यचित स्वर्ग भोगू. मग मीन पाविजे ऐसे जे पापरूप पुण्य असे. तेणे लाधलेनी सौरसे स्वर्गा येती. जेथ अमरत्व हे सिंहासन ऐरावता सारिके वाहन. राजधानी भुवन अमरावती. जेथ महासिद्धीची भांडारे अमृतांची कोठारे. जिये गावी खिल्लारे कामधेनूची. जेथ बोळगे देव पायिका सैघ चिंतामणीची या भूमिका. विनोदवन वाटिका सुरतरुंचिया. गंधर्व गातगाणी जैसे रंभे ऐसिया नाचणी. उर्वशी मुख विलासिनी अंतौरिया. मदन बोळगे शेजारे जेथ चंद्र शिंपे सांबरे. पवन ऐसे म्हणिये रे धावणे जेथ. पै बृहस्पती मुख्य आपण ऐसे स्वस्ती श्रियेचे ब्राह्मण. ताटियेचे सुरगण बहुवस जेते. लोकपाळ रांगेचे राऊतजिये पदवीचे. उच्ची श्रवाळ खांचे खोळणीये. हे असो बहुत ऐसे भोग इंद्रा सुखा सारिसे. ते भोगजती जव असे पुण्य लेशू. मग तया पुण्याची पाऊटी सरे. सवेची इंद्रपणाची उटी उतरे. आणि येऊ लागती माघारे मृत्यू लोका. जैसा वेश्याभोगी कवडावेचे. मग दारही चेपू नये तियेचे. तैसे लाजिरवाणे दीक्षितांचे काय सांगो. एव थितिया माते चुकले जिही पुण्ये स्वर्ग कामिले. तया अमरपण ते वावो झाले अंती मृत्यू लोक. मातेची या उदर कुहरी पचुनी विष्ठेच्या दाथरी. उकडुनी नवमावसवारी जन्मोनजन्मी मरती. आगा स्वप्नी निधान फावे परी चेईलिया हरपे आघवे. तैसे स्वर्गसुख जाणावे वेदज्ञाचे. अर्जुना वेदविद जरी जाहला तरी माते नेणता वाया गेला. कणू सांडूनी उपणिला कोंडा जैसा. म्हणून मज एके विण हे त्रयी धर्म अकारण. आता माते जाणूनी काही नेण तू सुखिया होसी. पै सर्व भावेसी उखिते जे वोपिले मज चित्ते. जैसा गर्भगोळू उद्यमाते कोणाही नेणे. तैसा मी वाचुनी काही आणिक गोमटेची नाही. मजची नाम पाही जिणिया ठेविले. ऐसे अनन्य गतिके चित्ते चित्तित सांते माते. जे उपासिती तयाचे मीची सेवी. ते एकवटणी जिये क्षणी अनुसरले गा माझी ये वाहणी. तेव्हाची तयाची चिंतवणी मजची पडली. मग तीही जे जे करावे जे मजची पडिले आघवे. जैसी अजात पक्षाचेनी जीवे पक्षिणी जिये. आपुली तहान भूक नेणे तानया निकेते माऊलीसीची करणे. तैसे अनुसरले जे मज प्राणे तयाचे सर्व मी करी. तया माझी या सायुज्याची चाड तरी तेची पुरवी कोड. काम सेवा म्हणती तरी आड प्रेम सुये. ऐसा मनी जो जो धरिती भावो तो तो पुढा पुढा लागे तया देवो. आणि दिधलियाचा निर्वाहो तोही मीची करी. हा योगक्षेमू आघवा तयाचा मजची पडिला पांडवा. जयाची या सर्व भावा आश्रयो मी. आता आणि काही संप्रदाये परिमाते नेणती समवाये. जे अग्नि इंद्र सूर्य सोमाये म्हणूनी यजिजी. तेही कीर मातेची होये का जे हे आघवे मीची आहे. परी ते भजती उजरी नव्हे विषम पडे. पाहे पा शाखा पल्लव रुखाचे हे काय नवती एकाची बीजाचे. परी पाणी घेणे मुळाचे ते मुळीची घापे. का दहाही इंद्रिये आहाती इये जरी एकीची देहीची होती. आणि इही सेविली विषयो जाती एकाची ठाई. तरी करोनी रससोय बरवी कानी केवी भरावी. फुले आणोनी बांधावी डोळा केवी. तेथ रसू तो मुखेची सेवावा. परिमळ तू घ्राणेंची घ्यावा. तैसा मी तो यजावा मीची म्हणोनी. येरमाते नेणोनी भजन ते वायाची गा आने गान. म्हणोनी कर्माचे डोळे ज्ञान ते निर्दोष होवावे. एरवी पाहे पा पांडुसुता या यज्ञोपहारा समजता. मी वाचुनी भोगता कवणू आहे. मी सकळ यज्ञांचा आदी आणि यजना या मीची अवधी. की माते चुकोनी दुर्बुद्धी देवा भजले. गंगेचे उदक गंगे जैसे अर्पीचे देव पितर रोष दोद्देशे. माझे मन देसी देती तैसे परियानानी भावी.
म्हणवनी ते पार्था मातेन पवितीची सर्वथा, मग मनी वाहिलीसे आस्था तेथ आले. मने वाचा करणी जयांची भजने देवाची वाहणी, ते शरीर जाती एक क्षणी देवाची झाले. अथवा पितरांची व्रते वाहती जयांची चित्ते, जीवित सरलिया तया ते पितृत्व वरी. का क्षुद्रदेवतादी भूते तियेची जयाची परमदैवते, जिही अभिचारिकी तया ते उपासिली. तया देहांची जीवन का फिटली आणि भूतत्वाची प्राप्ती जाहली. एवं संकल्पवशे फळली कर्मे तया, मग मीची डोळा देखिला, जिही कानी मीची ऐकिला. मीची मनी भाविला वनिला वाचा, सर्वांगी सर्वांठाई मीची नमस्कारिला. जिही दान पुण्या दिके जे काही, ते माझे याची मोहरा. जिही मातेची अध्ययन केले, ते आजे आतबाहेरी मियाची झाले. जयाचे जीवित्व जोडले मचजी लागी, जे अहंकारू वाहत अंगी. आम्ही हरीचे भूषवया लंगी, जे लोभिये एकची जगी माझेनी लोभे. जे माझेनी कामे सकाम, जे माझेनी प्रेमे सप्रेम. जे माझिया भुली सभ्रम नेणती लोक. जयांची जाणती मजची शास्त्रे, मी जोडे जयांची ने मंत्रे. ऐसे जे चेष्टा मंत्रे मात्रे भजले मज, ते मरणा ऐलीच कडे. मग मज मिळवणी निगेले पुढे, मग मरणी आणिकीकडे जातील केवी. म्हणवनी मध्याजी जे जाहले, ते माझ्याची या सायुज्य आले. जिही उपचार मिशे दिदले आपण पे मज, पै अर्जुना माझे ठाई. आपणे पैवीण सौरुसु नाही, मी उपचारे कव नाही ना कळे गा. एत जाणीव करी तोची नेणे, आथिले पण मिरवी तेची उणे. आम्ही जाहलो ऐसे जो म्हणे, तो काहींची नव्हे. अथवा यज्ञदानादी किरीटी, का तपे हनजे हटहुटी. तो ते तृणा एकासाठी न सरे एथ. पाहे पा जाणीवेचेनी बळे, कोणी वेदापासूनी असे आगळे. की शेषाहुनी तोंडाळे बोलके आधी, तोही अंथरुणात तळवटी दडे. येरू नेती नेती म्हणवनी पहुडे, एक सनकादिक वेडे पिसे जाहले. करिता तापसांची कडसणी, कवणू जवळा ठेविजे शूळ पाणी. तोही अभिमानू सांडूनी पायवाणी, माथा वाहे ना तरी अथिले पेण सरशी. कवणी आहे लक्ष्मी ऐसी, श्रिये सारिखी या दासी घरी जियेते. तिया खेळता करीती घरकुली, तया नामे अमरपुरे जरी ठेविली. तरी न होती काय बाहुली इंद्रादिक तयांची. तिया नावडोनी जेव्हा मोडिती, तेव्हा महेंद्राचे रंक होती. तिया झाडा जेवते पाहती, ते कल्पवृक्ष. ऐसिया जियेचिया जवळिका, सामर्थ्य घरीचिया पायिका. ते लक्ष्मी मुख्य नायका मनयेची येथ. मग सर्वस्वे करुनी सेवा, अभिमानू सांडूनी पांडवा. ते पाय धुवावाचिया दैवा पात्र जाहली. म्हणवनी थोरपण परा सांडिजे, येथ व्युत्पत्ती आघवी विसरिजे. जयगा धाटकुंडे होईजे ते जवळीक माझी. अगा सहस्र किरणाची ये दिठी, पुढा चंद्रुही लोपे किरीटी. तेथ खद्योदका हुटुहुटी आपुलेनी तेजे. तैसे लक्ष्मीची ये थोरपण न सरे, जेथ शंभूचेही तपन पुरे. तेथ येर प्राकृत हेंदरे, केविला जाणो लाहे. या लागी शरीर सांडोवा कीजे, सकळ गुणांचे लोण उतरिजे. संपत्ती मधु सांडिजे कुरवंडी करुनी. मग निस्सीम भाव उल्हासे, मज अर्पावयाचे निमिसे. फळ एक आवडे तैसे बलतयांचे हो. भक्तू माझियाकडे दावी, आणि मी दोन्ही हात वोडवी. मग देठून फेडितासेवी आदरेंशी. पैगा भक्तीची ने नावे, फुल एक मज द्यावे. ते लेखे तरी म्या तुरुंबावे, परिमुखीची घाली. हे असो कायसी फुले, पानची एक आवडे ते जाहले. ते साजूकही न हो सुकले, भल तैसे. परी सर्व भावे भरले देखे, आणि भुकेला अमृते तोखे. तैसे पत्रची परी तेणे सुखे आरोगू लागे. अथवा ऐसेही एक घडे, जे पालाही परी न जोडे. तरी उदकाचे तव साकडे नवेल की. ते भलतेथ निमोले, न जोडिता आहे जोडले. तेची सर्वस्व करुनी अर्पिले, जेणे मज. तेणे वैकुंठा पासोनी विशाळे, मज लागी कैली राऊळे. कौस्तुभा होनी निर्मळे, लेणी तिधली. दुधाची सेंजारे
क्षीराब्दी ऐसी मनोहरे मज लागी अपारे सृजिली तेणे. कर्पूर चंदन अगरू ऐसे या सुगंधाचा महामेरू मज हातीवा लाविला दिनकरू दीप माळे. गरुडासारखी वाहने मज सुरतरूंची उद्याने कामधेनूंची गोधने अर्पिली तेणे. मज अमृताहुनी सुरसे बोनी वोगारिली बहुवसे ऐसा भक्ताचेनी उदकलशे परितोषे गा. हे सांगावे काय किरीटी तुवांची देखिले आपुलिया दिठी. मी सुदामयाचिया सोडी गाठी पवाया लागी. पै भक्ती एकी मी जाणे तेथ साने थोर न म्हणे. आम्ही भावाचे पाहुणे भलतेया येरपत्र पुष्प फळ हे भजावया मिस केवळ. वांचुनी आमुचा लाग निष्फळ भक्ती तत्व. म्हणूनी अर्जुना अवधारी तू बुद्धी एकी सोपारी करी. तरी सहजे आपुलिया मनोमंदिरी न विसंबे माते. जे जे काही व्यापार करिसी का भोगहन भोगिसी अथवा यज्ञी यजिसी नाना विधी. ना तरी पात्र विशेषे दाने का सेवका देसी जीवने. तपादी हन साधने व्रते करिसी ते क्रियाजात आघवे. जे जैसे निपजेल स्वभावे ते भावना करोनी करावे. माझिया मोहरा परी सर्वथा आपुले जीवी. केली याचीसे काहीची नुरवी ऐसी धुवोनी कर्मे द्यावी माझिया हाती. मग अग्निकुंडी बीजे घातली तिथे अंकुरदशे जेवी मुकली. तेवी न फळतीची मज अर्पिली शुभाशुभे. अगा कर्मे जे उरावे ते तिन्ही सुखदुःखी फळावे. आणि तया ते भोगावया यावे देहा एका. ते उगणिले मज कर्म तेव्हाची पुसिले मरण जन्म. जन्मासवे श्रम वरचिलेही गेले. म्हणूनी अर्जुना यापरी पाहेचा वेळू नव्हेल भारी. हे संन्यास युक्ती सोपारी दिदली तुझ. या देहाची या बांधोडीन पडिजे सुखदुःखांची या सागरीन बुडिजे. सुखे सुखरूपा घडिजे माझियाची अंगा. तो मी पुससी कैसा तरी जो सर्वभूती सदा सरिसा. जेथ आप परू ऐसा भागू नाही. जे ऐसिया माते जाणोनी अहंकाराचा कुरुठा मोडूनी. जे जीवे कर्मे करुनी माते भजले ते वर्तत दिसती देही. परी ते देहीना माझ्या ठाई आणि मी तयांच्या हृदयी समग्र असे. सविस्तर वटत्व जैसे बीज कणिके माझी असे. आणि बीजकणू असे वटी जेवी. तेवी आम्हा तया परस्परे बाहेरी नामाचीची अंतरे. वाचुनी अंतुवट वस्तू विचारे मी तेची ते. आता जायांचे जैसे लेणे अंगावरी आहाच वाणे. तैसे देह धरणे उदास तयांचे. परिमळू निघालिया पवना पाठी मागे वोस फुल राहे देठी. तैसे आयुष्याची ये मुठी केवळ देह. येर अवष्टंबू जो आघवा तो आरुढोनी मदभावा. मजची अंतु पांडवा पैठा जाहला. ऐसे भजतेनी प्रेम भावे जया शरीरही पाठी न पवे. तेणे भलतया भावे जातीचिया आणि आचरण पाहता सुभंटा. तो दुष्कृताचा कीर सेल वांटा परी जीवित वेचिले चोहटा भक्तीची या की. अगा अंतीची या मती साचपण पुढिले गती. म्हणूनी जीवित जेणे भक्ती दिदले शेकी. तो आधी जरी दुराचारी तरी सर्वोत्तमुची अवधारी. जैसा बुडाला महापुरी न मरतू निघाला. तयांचे जीवित ऐलथडीते आले म्हणूनी बुडाले पण जेवी वाया गेले. तेवी नुरेची पाप केले शेवटलिये भक्ती. या लागी दुष्कृती जरी जाहला तरी अनुताप तीर्थी नाहला. न्हाऊनी मज अंतु आला सर्व भावे. तरी आता पवित्र तयाची ये कुळ अभिजात्यतेची निर्मळ. जन्मले याचे फळ तयासीच जोडले. तो सकळही पढिनला तपे तोची तपिनला. अष्टांग अभ्यासिला योगू तेणे. हे असो बहुत पार्था तो उतरला कर्मे सर्वथा. जयाची अखंड गाग आस्था मचजी लागी. अवघिया मनोबुद्धीची या राहटी भरोनी एकनिष्ठेची पेटी. मज माझी किरीटी निक्षेपली जेणे. तो आता अवसरे मज सारिका होईल. ऐसा हनभाव तुझ जाईल. हा गा अमृतांत राहील तया मरण कैचे. पै सूर्यू जो वेळू नुदैजे तया वेळा की रात्री म्हणिजे. तेवी माझी ये भक्ती विणजे कीजे ते महापाप नोये. म्हणूनी तयाची या चित्ता माझी जवळीक पंडुसुता. तेव्हाची तो तत्वता स्वरूप माझे. जैसा दीपे दीपू लाविजे
तेथ आदिल कोण हे नोळखीजे, तैसा सर्वस्वे जो मज भजे, तो मीची होऊनी ठाके. मग माझी नित्य शांती, तया दशा तेची कांती, किंबहुना जीती माझेनी जीवे. एत पार्था पुडत पुडती, तेची ते सांगो किती, जरी मी या चाड तरी भक्ती, न विसंबिजे गा. अगा कुळाची या चोखटपणा न लगा, अभिजात्य झणी श्लाघा, व्युत्पत्तीचा वाऊगा, सोसुका भावा. का रूपवयसा माझा, अथिलेपणे का गाजा, एक भाव नाही माझा, तरी पाल्हाळते. कणेविण सोपटे, कणसे लागली घनदाटे, काय करावे गोमटे, वोस नगर. ना तरी सरोवर आटले, राणी दुःखिया दुःखी भेटले, का वांज फुली फुलले, झाड जैसे. तैसे सकळते वैभव, अथवा कुळजित गौरव, जैसे शरीर आहे सावेव, परी जीवची नाही. तैसे माझी ये भक्तिविण, जळो ते जियालेपण, अगा पृथ्वीवरी पाषाण, नसती काई. पै हिवराची दाट सावली, सज्जनी जैशी वाळिली, तैसी पुण्ये डावलून गेली अभक्ताते. निंब निंबोळिया मोडून आला, तरी तो कावळ्या सियाची सुकाळू जाहला, तैसा भक्तिहीनू वाढिनला, दोषांची लागी. का षड्रस खापरी वाढिले, वाढूनी चोहंटा ठेविले, ते सुनयाचेची ऐसे झाले, जिया परी. तैसे भक्तिहीनाचे जिणे, जे स्वप्नही परी सुकृत नेणे, तेणे संसार दुःखासी भाणे, वोगारिले. म्हणूनी कुळ उत्तम नोहावे, जाती अंत्यजही व्हावे, वरी देहाचेनी नावे, पशुचेही लाभो. पाहे पा सावजे हातिरू, धरिले तेणे तया काकुळती माते स्मरिले, की तयाचे पशुत्व वावो जाहले, पावलिया माते. अगा नावे घेता वोखटी, जे आघवया अंधमाची ये शेवटी, तिये पापयोनी ही किरीटी, जन्मले जे. ते पापयोनी मूढ, मूर्ख जैसे का दगड, परी माझ्या ठाई दृढ, सर्व भावे. जयांची ये वाचे माझे आलाप, दृष्टीभोगी माझेची रूप, जयांचे मन संकल्प, माझाची वाहे. माझी या कीर्तिविण, जयाचे रीते नाही श्रवण, जया सर्वांगी भूषण, माझी सेवा. जयांचे ज्ञान विशोनेणे, जाणीव मज एका तेंची जाणे, जया ऐसे लाभे तरी जिणे, एरवी मरण. ऐसा आघवाची परी पांडवा, जी ही आपुलिया सर्व भावा, जियाव लागी बोलावा, मीची केला. ते पापयोनीही होतू का, ते श्रुताधीनती होन होतू का, परी मजसी तुकिता तुका, तुटी नाही. पाहे पा भक्तीचेनी आथिलेपणे, दैती देवा आणिले उणे, माझे नृसिंहत्व लेणे, जयाची ये महिमे. तो प्रल्हादुगा मजसाठी, घेता बहुते संकटे सदा किरीटी, काजे मिया द्यावे ते गोष्टी, तयाची या जोडे. एरवी दैत्यकुळ साचोकारे, परी इंद्रही सरीन लाहे उपैरे, म्हणोनी भक्तिगा एथसरे, जाती प्रमाण. राजाज्ञेची अक्षरे आहाती, तिये चामा एका जया पडती, तया चामासाठी जोडती सकळ वस्तू. वाचुनी सोने रुपे प्रमाण नोहे, एथ राजाज्ञाची समर्थ आहे, तेची चाम एक जैल आहे, तेणे विकती आगवी. तैसे उत्तमत्व तैची तरे, तैची सर्वज्ञता सरे, जे मनोबुद्धी भरे, माझीने प्रेमी. म्हणोनी कुळ जाती वर्ण, हे आघवेची गा अकारण, एथ अर्जुना माझे पण, सार्थक एक. तेची भलतेने भावे, मन मज आंतू येते होआवे, आले तरी आघवे, मागील बावो. जैसे तवची वहाळ वोहळ, जवन पवती गंगाजळ, मग होऊनी ठाकती केवळ, गंगा रूप. का खैर चंदन काष्टे, हे विवंचना तवची घटे, जवन घापती एकवटे, अग्नी माझी. तैसे क्षत्री वैश्य स्त्रिया, का शूद्र अंत्यजादी इया, जाती तवची वेगाळलिया, जवन पवती माते. मग जाती व्यक्ती पडे बिंदुले, जेव्हा भावे होती मज मिनले, जैसे लवणकण घातले, सागरा माझी. तववरी नदा नदीची नावे, तवची पूर्व पश्चिमेचे यावे, जवन येती आगवे, समुद्रा माझी. हेची कवणे एके मिसे, चित्त माझे ठाई प्रवेशे, येतुले हो मग आपैसे, मीची होणे असे. अगावरी फोडावया लागी, लोहो मिळे का परिसाचे अंगी, काजे मिळते प्रसंगी, सोनेची होईल. पाहे पा वालभाचे निव्याजे, तिया वज्रगणांची निजे,
मज मिनलिया काय माझे स्वरूप नवती, नातरी भयाचे निमिसे, मातेन पविजेची काय कसे, की अखंड वैरवशे चैत्यादिकी, अगा सोयरेपणेची पांडवा, माझे सायुज्य यादवा, की ममत्वे वसुदेवा दिका सकळा, नारदा ध्रुवा अक्रूरा, शुकाहन सनत कुमारा, इयां भक्तिमी धनुर्धरा, प्राप्यू जैसा, तैसाची गोपिकांसी कामे, तया कंसा भय संभ्रमे, येरा घातका मनोधर्मे, शिशुपालादिका, अगामी एकुलाणीची खागे, मज येवोपा भलतेनी मार्गे, भक्ती का विषय विरागे, अथवा वैरे, म्हणोनी पार्था पाही, प्रवेशावया माझ्या ठाई, उपायांची नाही वाणी येथ, आणि भलतिया जाती जन्मावे, मग भजिजे का विरोधावे, परिभक्त का वैरिया व्हावे, माझी याची, अगा कवणे एक बोले, माझे पण जरी जाहले, तरी मी होणे आले हाता निरुते, या लागी पापयोनिही अर्जुना, का वैश्य शूद्र अंगना, माते भजता सदना, माझी या येती, मग वर्णा माझी छत्रचामर, स्वर्ग जयांचे अग्रहार, मंत्रविद्येसी माहेर, ब्राह्मण जे पृथ्वीतळीचे देव, जे तपोवतार सावयव, सकळ तीर्थांसी दैव, उदयले जेथ अखंड वसिजयागी, जे वेदांची वज्रांगी, जयाचेनी दिठीची या उत्संगी, मंगळ वाढे, जयांची आस्थाचेनी बोले, सत्कर्म पाल्हाळी गेले, संकल्पे सत्य जियाले, जयाचेनी गा बोले, अग्निसी आयुष्य जाहले, म्हणोनी समुद्रे पाणी आपुले, दिदले यांची या प्रीती, मी या लक्ष्मी डावलोनी केली परवती, फेडूनी कौस्तुभ घेतला हाती, मग बोडविली वक्षस्थळाची वाखती, चरणरजाम, आजुनी पाऊलाची मुद्रा, मी हृदयी वाहेगा सुभद्रा, जे आपुलिया दैव समुद्रा, जतनले अगी, जयांचा कोप सुभटा, काळाग्नी रुद्राचा वसवटा, जयांचे प्रसादी फुकटा, जोडती सिद्धी, ऐसे पुण्यपूज्य जे ब्राह्मण, आणि माझ्या ठाई अतिनिपुण, आता माते पावती हे कवण, समर्थावे, पाहे पा चंदनाचेनी अंगानिळे, शिवतिले निंब होते जे जवळे, तीही निर्जवीची ही देवांची निडळे, बैसणी केली, मग तो चंदनू तेथन पवे, ऐसी मनी कैसेची धरावे, अथवा पातला हे समर्थावे, तेव्हा काही साच, जेथ निवविल ऐशिया आशा, हरे चंद्रमा आधा कैसा, वाहिजात असे शिरसा, निरंतर, तेथ निवविता आणि सगळा, परिमळे चंद्राहुनी आगळा, तो चंदनू केवी अवलिळा, सर्वांगी न बैसे, का रथोदके जियेची कासे, लागलिया समुद्र जाली अनायासे, तिये गंगेसी काय अनारिसे, गत्यंतर असे, म्हणवनी राजर्षी का ब्राह्मण, जयागती मीती मीची शरण्य, तया त्रिशुद्धी मीच निर्वाण, स्थितीही मीची, या लागी शत जर्जर नावे, रिगोनी केवी निश्चिंत होवावे, कैसेनी उघडिया असावे, शस्त्र वर्षी, अंगावरी पडता पाषाण, न सुवावे केवी वोडण, रोगे दाटला आणि उदासपण, वोखण देसी, जेथ चहूंकडे जळत वणवा, तेथुनी न निगिजे केवी पांडवा, तेवी लोका येऊनी सोपद्रवा, केवी न भजिजे माते, अगा माते न भजावया लागी, कवण बळपा आपुलिया अंगी, कै थोर की भोगी निश्चिंती केली, नातरी विद्या की वयसा, येयाम प्राणियांसी हा ऐसा, मजन भजता भरवसा, सुखाचा कोण, तरी भोग्य जात जेतुले, ते एका देहाची या निकिया लागले, आणि येथ देह तव असे पडिले, काळाची ये तोडी, बाप दुःखाचे केणे सुटले, जेथ मरणाचे भरे लोटले, तिये मृत्युलोकीची ये शेवटिले, जेणे जाहले हटवेळे, आता सुखेसी जीविता, कैची ग्राहकी किजेल पंडुसुता, काय राखोडी फुंकिता, दीपू लागे, अगा विषाचे कांदे वाटुनी, जो रसू घेईजे पिळुनी, तया नाम अमृत ठेवुनी, जैसे अमर होणे, तेवी विषयांचे जे सुख, ते केवळ परम दुःख, परिकाय किजे मूर्ख, न सेविता न सरे, काशीस खांडुनी आपुले, पायीच्या खती बांधिले, तैसे मृत्युलोकीचे भले आहे आघवे, म्हणवनी मृत्युलोकी सुखाची कहाणी, ऐकिजेल कवणाची ये श्रवणी, कैची सुखनिद्रा अंथरुणी, इंगळांच्या, जिये लोकीचा चंद्र क्षयरोगी, जेथ उदयो होय असता लागी, दुःख लेऊनी सुखाची अंगी, सळीत जगाते, जेथ मंगळाची या अंकुरी, सवेची अमंगळाची पडे पोहरी,
मृत्यू उदराची या परिवरी गर्भू गिवसी, जे नाही तया ते चिंतवी, तव तेची नेई जे गंधर्वी, गेली याची कवणे गावी, शुद्धी न लगे. अगा गिवसिता आगविया वाटी, परतले पाऊलाची नाही किरीटी, सैंग निमालिया चियाची गोठी, तिये पुराणे जेथीची, जेथीची ये अनित्येची थोरी, करीतिया ब्रह्मयाचे आयुष्य वेरी, कैसे नाही होणे अवधारी, निपटूनिया, ऐसी लोकीची जिये नांदणूक, तेथ जन्मले आधी जे लोक, तयांची ये निश्चिंतीचे कौतुक, दिसत असे पै दृष्टादृष्टाची ये जोडी, लागी भांडवलन सुटे कवडी, जेथ सर्वस्वे हानी तेथ कोडी, वेचिती गा, जो बहुवे विषया विलासे गुंफे, तो म्हणती उवाये पडिला सापे, जो अभिलाष भरे दडपे, तया ते सज्ञान म्हणती, जयाचे आयुष्य धाकुटे होय, बळ प्रज्ञा जिरवनी जाय, तयाचे नमस्कारी ती पाय, वडील म्हणूनी, जव जव बाळ बळिया वाढे, तव तव भोजे नाचती कोडे, आयुष्य निमाले अंतुलियेकडे, ते ग्लानीची नाही, जन्मलिया दिवस दिवसे, हाओ लागे काळाचेची ऐसे, की वाढती करीती उल्हासे, उभविती गुडिया, अगामर हा बोलून साहती, आणि मेलिया तरी रडती, परी असते जात न गणिती, गहिसपणे, दरदुर सापे गिळीज तू आहे उभा, की तो मासिया वेंटाळी जिभा, तैसे प्राणीये कवणा लोभा, वाढविती तृष्णा, अहा कटकटा हे वोखटे, इये मृत्युलोकीचे उफराटे, एथ अर्जुनाचरी अवचटे, जन्मलासी तू, तरी झडझडोनी वाहिला निग, इये भक्तीची ये वाटे लाग, जिया पावसी अव्यंग, निजधाम माझे, तू मन हे मीची करी, माझिया भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी, मज एकाते, माझेनी अनुसंधाने देख, कल संकल्पू जाळणे निश्चेख, मद्याजी चोख यांची नाव, ऐसा मी या अथिला होसी, तेथ माझी याची स्वरूपा पावसी, हे अंतःकरणीचे तुझ पासी, बोलिजत असे, अगा अवघिया चोरिया आपुले, जे सर्वस्व आम्ही असे ठेविले, ते पावोनी सुख संचले, होऊनी ठासी, ऐसे सावळेनी परब्रह्मे, भक्त काम कल्पद्रुमे, बोलिले आत्मारामे, संजयो म्हणे, अहो ऐकिजत असे की अवधरा, तव इया बोला निवांत म्हातारा, जैसा म्हैसा नुठिका पुरा, तैसा उगाची असे, जेथ संजयो माथे तुकिला, अहा अमृताचा पाऊस वर्षला, की हा एथ असतुची गेला, सेजिया गावा, तरी दातारू हा आमुचा, म्हणवनी हे बोलता मळेल सारवाचा, काय की जे ययाचा, स्वभावोची ऐसा, परी बाप भाग्य माझे, जे वृत्तांतू सांगावया चेनी व्याजे, कैसा रक्षिलो मुनिराजे, श्री व्यास दैवे, ये तुले हे वाड सायांसे, जव बोलत असे दृढ मानसे, तवन धरवेची आपुली आयसे, सात्विके केले, चित्त चाकाटले आटू घेत, वाचा पांगोळली ते जेथेची तेथ, आपाद कंचुकीत, रोमांच आले, अर्धोन्मिलित डोळे, वर्षताती आनंद जाळे, आंतुलिया सुखमोर्चे निबळे, बाहेरी कापे, पै आगवची रोममुळी, आली स्वेदकणिका निर्मळी, लेईला मोतियांची कडी आळी, आवडे तैसा, ऐसा महासुखाचेनी अतिरसे, जेथ आटणी पा हो पाहे जीवदशे, तेथ निरोपिले व्यासे, तेने दीच हो, आणिक श्रीकृष्णाचे बोलणे, गोकरी आले श्रवणे, की देहस्मृतीचा तेने, वापसा केला, तेव्हा नेत्रींचे जळ विसर्जी, सर्वांगीचा स्वेदू परिमार्जी, देवीची अवधारा म्हणे होजी, धृतराष्ट्रांते, आता श्रीकृष्ण वाक्यबीजा निवाडू, आणि संजय सात्विकाचा बिवडू, म्हणवनी श्रोतया होईल सुरवाडू, प्रमेय पिकाचा, अहो अळूमाळू अवधान देयावे, येतुलेनी आनंदाचे राशीवरी बैसावे, बाप श्रवणेंद्रिया दैवे, घातली माळ, म्हणवनी विभूतीचा ठाव, अर्जुना दाविल सिद्धांताचा रावो, तो ऐका म्हणे ज्ञानदेवो, निवृत्तीचा. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां नवमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरे नमः हरे नमः हरे नमः.